लावण्यवती, ठसकेबाज लावणीचा तो तोरा, लावणीचा सुटलाय झुंजार वारा. इयत्ता 5वीची विद्यार्थिनी घेऊन येत आहे लावणी नृत्य. गाण्याचे बोल आहेत मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा. लावणी आवडाचा चित्रकार पटाळ्याचा आवाज जोरात आला पाहिजे बरं का. ज्वानी ऐन भरा आले मस्त अंगुरी रात प्याले नाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा. फुल सारणार देखणी नखरेला कटक चालणी. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इष्टाचा फुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात मला जोडीनं मुंबईला फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इष्टाचा फुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इष्टाचा फुलकंद फिरवा. मला बघून लाजतोय आईना, मी लाडाची तुमची मैना. मला बघून लाजतोय आईना. हसले नाही कधी कुणा, किती जीवांची केली मी तैना. माझी कच्ची मी कैरीच फोड, जरा आंबट जराशी गोड. आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला इष्टाचा फुलकंद फिरवा. माझं आहे 16.5, अगं पिच्छ झालं मजनू गोळा. माझं 16.5, अगं पिच्छ झालं मजनू गोळा. नशिला गोट प्याला अन गावभर गोवाटा झाला. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इष्टाचा फुलकंद फिरवा. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इष्टाचा फुलकंद फिरवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात
झाले दंग वारकरी, मुखात घोष रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. विठ्ठलाचे नाम स्मरे वेळोवेळ, नेत्री वाहे जड सद्गीत. कुलालाचे वंशी जन्मले शरीर, तो गोरा कुंभार हरिभक्त. सादर करीत आहेत इयत्ता 6वी व 7वी चे विद्यार्थी. गाण्याचे बोल आहेत विठू माऊली. यह कहानी एक विठ्ठल भक्त गोरा कुंभार की है. उमरी अवतरी रंगरूप है विठ्ठल विठ्ठल माऊली. हिवरेचे तिरी निज सुख है विठ्ठल विठ्ठल माऊली. जुगे जुगे जिथे मरी शोभे करत जटावरी, गंगावरी आला माझा कानडा घरी सावळा महाराजा. गजरा झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अरे वाह, आज तो माँ बेटे दोनों विठ्ठल की आरती में आए हैं. कुछ समय उस विठ्ठल को भूलकर घर परिवार में ध्यान दे दे तो आपकी बड़ी कृपा होगी. विठ्ठल भी तुम्हारे परिवार का हिस्सा है. हाँ हाँ, तो परिवार के सारे सदस्यों से मिलने का समय बराबर बराबर बांटना चाहिए ना. देखो, इस विठ्ठल ने तुम्हें मेरी अर्धांगनी के रूप में चुना, और ये नन्हा बालक भी उसी विठ्ठल की ही देन है. हाँ हाँ, विठ्ठल की देन है. तो उसी विठ्ठल का प्रसाद समझकर कभी लीजिए ना अपने हाथों में, कभी अपने गोद में उठाकर खिलाइए ना इसको. यदि आप सारा लाड कर उस विठ्ठल पर ही नौछावर कर दोगे तो इस नन्हे विठ्ठल के हिस्से में क्या आएगा? ये गीली मिट्टी. विठ्ठल, अब दोनों विठ्ठल को आप ही संभालिए. मुझे कुएं से पानी लेने जाना है, ध्यान रखिएगा. आज अपने विठ्ठल के लिए मटका बनाऊंगा, और प्रतिदिन उस मटके में पानी भर के अपने विठ्ठल को स्नान कराऊंगा. वसवारीचा घेतला पावला मिया.
होणारा होताना जाणारा जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. होणारा होताना जाणारा जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची घर सोडू नको, तुझ्या हाती आहे गाव सारा सर्ग जल. काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तू तुझाच, तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू आता चाले एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काय वीर, राग संपदा पहाट होईल तुला. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. धन्य है तू गोरा, तूने इतनी कठिन परिस्थिति में भी अपने विट्ठल का साथ नहीं छोड़ा. तुझ जैसे भक्त पर हमें गर्व है. तुम भी धन्य हो माते, जो अपने पुत्र के लिए भगवान तक से लड़ने को तैयार हो गई. जैसे शांति के लिए उसका पुत्र है, वैसे ही मेरे लिए है. और कोई अपने पुत्र को दुखी नहीं देख सकता. मेरा बच्चा, वर्कशॉप जिथे सर्व ट्रॉलीची कामं केली जातात, असं माऊली वर्कशॉप यांच्याकडनं सुद्धा संपूर्ण कार्यक्रमासाठी 1100 रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. हॅलो, बघा खूप सुंदर असं हे कधी मुलगी, कधी बहीण, कधी आई, कधी पत्नी, अशा अनेक भूमिका मी निभावते. पण या भूमिका निभावताना कधी मी स्वतःलाच मात्र गमावते. नात्याच्या जाळ्यात कधी कधी स्वतःलाच हरवते. सर्वांच्या इच्छांमध्ये कधी कधी स्वतःचेच स्वप्न विसरते. डोळ्यात आशावादी स्वप्न, हातात कर्तृत्वाची ढाल, डोक्यात संगणकाचे ज्ञान, हृदयात वास्तव्याचा सागर. कधी हातात पेन तर कधी थापते भाकर. स्त्रीचा आदर व स्त्री शिक्षणाचे महत्व सांगणारे नृत्य सादर करीत आहे इयत्ता 7वीच्या विद्यार्थिनी. गाण्याचे बोल आहे जन्मबाईचा खूप गाईचा. प्राचीला बरं वाटत नाहीये. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते. ताई, पोटात खूप दुखतंय.
घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते. आणि तू आता वयात आलीस. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा. वरदान जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई कुठे आहेस तू? आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा तयारीला लागा. अहो पण किती लहान आहे ती. बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा. ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही. सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला? देखो जरा गौर से, कहीं खून की छींटे तो नहीं
ये तो घाटी की अमावस वाली रात है. या अमावस्येच्या रात्री बघा ना या पोरांच्या हरिणीला भूतानं झपाटलंय. पुढील गाणे घेऊन येत आहे इयत्ता 4चे विद्यार्थी भूतानं झपाटलं. माझ्या घरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. कारभारणीला भूतानं झपाटलं. माझ्या घरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. बिर्याणी भात पाहुणचा जरा गावला गोळा. पाहुणचा गावला गोळा. हात पायर काटलं. हिचं हात पायर काटलं. माझ्या घरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. माझ्या घरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. खूप सुंदर असा गीत या विद्यार्थी आपल्यासोबत सादर करतायत. याच्या मागच्या गाण्याला जो गाणं होतं जन्मबाईचा खूप घाईचा, त्यासाठी काही गाण्याला बक्षीस या ठिकाणी मिळालेले आहेत. ऊन असो वा सोसाट्याचा वारा किंवा बरसात असो पावसाच्या ओल्या चिंबधारा, आमचा बळीराजा शेतात दिवसभर राबतो. आले कितीही संकट तो लढतो सर्वांच्या अगोदर. लाल लाल पागोटे इरकलची साडी, लाल लाल पागोटे इरकलची साडी, निघाली ठेक्यात शेतकऱ्याची गाडी. सुंदर असे शेतकरी गीत सादर करण्यासाठी येत आहे इयत्ता 7वीचे विद्यार्थी. गाण्याचे बोल आहेत आम्ही जातीचे शेतकरी. माझ्या ढवळ्याची पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्याची पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी माझ्या ढवळ्याने पवळ्याची थोडी जीवावर प्यारी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 सोनं काळ्या मातीची राखी तो शान दिलं देवानं आम्हाला देणं शेतीवाडी आयुष्याचं दादा धिकराज राबवणी आम्ही करीतो चाकरी दादा धिकराज राबवणी आम्ही करीतो चाकरी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 कधी पाण्यातही तळमळतो भुकेल जीव कळवळतो कधी घामात रागात कळतो परवा कष्टाची नाही तोच आमचं हे हातावरी परवा कष्टाची नाही तोच आमचं हे हातावरी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 खातो धन दौलत आणि भाडी खातो फिराया मोटार गाडी ओळ्या ओळ्याची खिल्लारी जोडी सुख दुःखाचं नागर मोडी गोडी भाकरीला चटणीची काका देईल कवल्यानी गोडी भाकरीला चटणीची काका देईल कवल्यानी आम्ही जातीचं शेतकरी खातो कष्टाची भाकरी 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 ताराचे संचालक रिंकूदादा पवार यांच्याकडनं या गाण्यासाठी 100 रुपये प्राप्त झालेले आहेत आणि जिभाऊ कदम पण पाऊस का येत नाही आणि आम्ही म्हणतो या सुंदर कलाविष्कारांसाठी तुमच्या टाळ्यांचा आवाज का येत नाही लावणी एक अशी कला जिने लुगडं कोरं आणि डोरलं सांभाळून ठेवलं घुंगरू व ढोलकी याचं प्रेम रंगवलं पैठणीचा एटारपणा व जोडीचा अंगभरपणा शोभून ठेवला बुगडीचा नाटकीपणा व जोडव्यांचा चावटपणा दाबून ठेवला ती लावणीच उरली जिने मराठी मातीच्या अस्तित्वाला रंगमंचावर उरवून ठेवले आपल्या सर्वांना तिच्या अदाकाराने खंजिरी करण्यास येत आहे इयत्ता 4ची विद्यार्थिनी घेऊन मदन मंजिरी
रूप अनुवार गोमटी भार देह सुकुमारस की साजनी कशी अनोखा पहर जराशी लहर भिड़ा में सहर आठी पहर खड़ी खंजिनी कशी चमकती बिजली सोन जळी सारी किती सावळी धजली रुपयामध्ये घेतली अशी रूप तारका सोड चित्त सोड नायिका नवलेली अलवेली मतवाली कानी असल किरत माझी देखणी सुरत नाही हत्तक तुझ्या नजरा माझी पट हाय गोरे माझं रूप लई वारी नटे सावरी म्हणून हो गजरा दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी अशी मी मदन मंजरी सुमन ठेंगरी लखलखते सुंदरी अशी मी मदन मंजरी चटक चांदणी चमचमते अंबरी अशी मी मदन मंजरी सुमन ठेंगरी लखलखते सुंदरी अशी मी मदन मंजरी चटक चांदणी चमचमते अंबरी भरवसा ओ भरवसा दिलाचा कसा धरावा बाई जीव हा जाई पेटुनी कसा बसा तवा राजसा ठेवला हाय धीर ग बाई राखुनी नाद हायलय खुडा माझ्या घुंगराचा जाळा सोन नान उधळती मोहरा माझ्या नजरचा वान काळ जाता घुमशान खोल जाऊन रुतळलो गहिरा दिलबरा तुम्ही नाही तुम्ही जरा बघा तरी अशी मी मदन मंजरी सुमन ठेंगरी लखलखते सुंदरी अशी मी मदन मंजरी चटक चांदणी चमचमते अंबरी अशी मी मदन मंजरी सुमन ठेंगरी लखलखते विंगरी अशी मी मदन मंजरी चटक चांदणी लुकलुकते अंबरी माझं रूप बघून सरखुल विरते मग पुढं नाव मी सांगू कुणाचं आज माझी अदा बघून येडपिस कळणार कधीच लागला भल्या भला नादाड तरी कसा एक पावला साधी नजर धीराबाई आला शील कळला मन कोणती युगत करू मी बाई तुम्हा हाय काय ठाव मी बी देत नाही भाव तरी राव पदवीन मुजरा माझी बात लई भारी अशी हाय अदाकारी शोभत्यावरी नाजूक यो लखरा दिलबरा ओ फेटेवालं तुम्हीच की
तुम्ही जरा बघा तरी अशी ही वाटना मंजिरी सुपकते नदी फिरते भिंगरी अशी ही वाटना मंजिरी सुपकते